बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. मालवण कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वर हे स्वयंभू आणि जागृत असं देवस्थान आहे. या मंदिरात दरवर्षी मोठ्या उत्साहात दसऱ्या दिवशी शिवलग्न सोहळा होतो. यावर्षीही दसऱ्या दिवशी श्रीदेव रामेश्वर देवाचा हा सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्यानिमित्त येथील सातेरी देवी मंदिरात नवरात्री निमित्त घटस्थापना केली जाते. 9 दिवस या ठिकाणी जागर करून दसऱ्या दिवशी ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर देवाचे विधिवत पूजन करून येथील देवतांच्या तरंगांना साडी नेसून आकर्षक सजवलं जातं. दुपारी समस्त ग्रामदेवतेचे 12-5 मानकरी जमून ढोल ताशांच्या गजरात येथील सातेरी देवालयात जाऊन विधिवत पूजन झाल्यावर आपट्याच्या झाडाला सोन्याचं झाड मानून सोने लुटण्याचा सोहळा पार पडतो. यावेळी सोने लुटण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे शिवलग्न सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. भाविक देवाला सोनं अर्पण करून झाल्यावर आपल्या मित्रमंडळींना आपट्याचं पान देऊन गळाभेट घेत ज्येष्ठ मित्रमंडळींचा आशीर्वाद घेताना दिसत होते. त्यानंतर येथील रवळनाथ मंदिरासमोरील 12-5 मांडावर भाविकांच्या समस्यांचे शिवकळेद्वारे निराकरण करण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी रामेश्वर देवाचे 5 तरंग, यात रामेश्वर, गांगेश्वर, सातेरी, कमरादेवी, रवळनाथ या तरंगांसहित अन्य देवतांचा भाविक भक्तांनी आशीर्वाद घेतला. कांदळगावचा हा दसरोत्सव 5 दिवस चालणार असून यात दुपारी 3 नंतर भाविक भक्तांच्या अडीअडचणीचं निराकरण केलं जाणार आहे. भाविक भक्तांनी या सोहळ्यास उपस्थित राहावं असं आवाहन केलं जात आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.